In this lecture, we are going to discuss last point of previous article, that is Clausius-Clapeyron equation. And what is this point? Applications of Clausius-Clapeyron equation. In this lecture, we are going to discuss various applications of Clausius-Clapeyron equation. What is the Clausius-Clapeyron equation? Clausius-Clapeyron equation is 2.303 log of P2 divided by P1 to the base 10 is equal to QVAP divided by R into T1 upon T1 minus 1 upon T2. Okay, this is the Clausius-Clapeyron equation. So what is the first application? First application is calculation of latent heat of vaporization. Calculation of latent heat of vaporization and latent heat of fusion. So how we can determine the latent heat of vaporization? It's very simple. We see here. If you know the P1 at temperature T2, vapor pressure at temperature T1, P2 at higher temperature. So we can substitute the value of P1 in this equation. At temperature T1, we can substitute the value of P2 at higher temperature T2. If you know the value of R, then by using this equation, we can determine latent heat of vaporization. म्हणजे ज्यावेळेला लिक्विडचं कन्व्हर्जन वेपरमध्ये होतं, लिक्विडचं कन्व्हर्जन वेपरमध्ये होतं, त्यावेळेला P1 T1 टेम्परेचरला, P2 T2 टेम्परेचरला आणि हे चेंज होत असताना जी हीट ऍब्सॉर्ब केली जाते T टेम्परेचरला, ती तुम्हाला कॅल्क्युलेट करता येते. त्याला म्हटलं तर हा चेंज होण्यासाठी जी हीट ऍब्सॉर्ब केली जाते, लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन, हे या इक्वेशन वरून कॅल्क्युलेट करता येतं. तुम्ही प्रॅक्टिकलला एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कॅल्क्युलेट केलेलं आहे, ते इक्वेशन हे इक्वेशन सिमिलर आहे, लक्षात घ्या. तिथे EA एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन log of K2 upon K1 is equal to EA divided by 2.303. इथं हे इथं घेतलेलं आहे, इथं 2.R आणि T2 minus T1 divided by T1 into T2. म्हणजे P1 T1 टेम्परेचरला माहिती आहे, P2 T2 टेम्परेचरला, त्याच्यावरून लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन केलं. आणि लॅटेंट हीट ऑफ फ्युजन म्हणजे काय? लॅटेंट हीट ऑफ फ्युजन म्हणजे काय? तर पहा, जर सॉलिड सबस्टन्स आहे म्हणजे आईस, त्याचं कन्व्हर्जन लिक्विड मध्ये होत आहे, मग त्यावेळी जी हीट ऍब्सॉर्ब केली जाते या ठिकाणी QVAP च्या ऐवजी Q फ्युजन म्हणायचं. मग त्याला म्हटलं तर लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. मग त्याही ठिकाणी P1 T1 टेम्परेचरला माहिती आहे, P2 T2, त्या व्हॅल्यू इथं पुट करा, R ची व्हॅल्यू पुट करा आणि लॅटेंट हीट ऑफ फ्युजन कॅल्क्युलेट करू शकता. सो दिस इज द फर्स्ट ऍप्लिकेशन, कॅल्क्युलेशन ऑफ लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन और लॅटेंट हीट ऑफ. नेक्स्ट, सेकंड पॉइंट, कॅल्क्युलेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट और फ्रीजिंग पॉइंट. म्हणजे काय पहा, लिक्विडचं कन्व्हर्जन व्हेपर मध्ये झालं. मग आता पहा, P1 टेम्परेचरला T1 माहित आहे, हे P1 माहित आहे, हे T1 माहित आहे, हे P2 आणि तुम्हाला T2 कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि त्यावेळेला तुम्हाला लॅटेंट हीट ऑफ व्हेपरायझेशन म्हणजे ही व्हॅल्यू माहित आहे, P2 व्हॅल्यू माहित आहे, P1 माहित आहे, तुम्हाला माहित नाही काय T2. मग या इक्वेशन वरून तुम्हाला बॉइलिंग पॉइंट कॅल्क्युलेट करता येतो, हायर टेम्परेचर, किंवा T1 पण कॅल्क्युलेट करतो, म्हणजे त्याला म्हणतात कॅल्क्युलेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट. फ्रीजिंग पॉइंट म्हणजे काय? तर लिक्विडचं कन्व्हर्जन पुन्हा सॉलिड मध्ये होत असेल, इथं लॅटेंट हीट ऑफ फ्युजन तुम्हाला माहित आहे, मग त्यावेळेला फ्रीजिंग पॉइंट त्याला म्हटलं जातं. फ्रीजिंग पॉइंट सुद्धा काय करता येतो, कॅल्क्युलेट करता येतो. नेक्स्ट, कॅल्क्युलेशन ऑफ वेपर प्रेशर ऑफ लिक्विड. म्हणजे आता आपण बॉइलिंग पॉइंट कॅल्क्युलेट केली, मग आता समजा T1 माहित आहे, T2 माहित आहे, T1 चं तुम्हाला P1 माहित आहे, P2 कॅल्क्युलेट करता येतो या इक्वेशनवर. म्हणजे P1 ची व्हॅल्यू P1 तुम्हाला माहित आहे T1 टेम्परेचरला, हे T1 आणि T2 जे एका ठराविक टेम्परेचरला जे आहे ते इथं पुटअप करा, P2 व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा, त्यावेळी तुम्हाला लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन माहित असेल. म्हणजे कॅल्क्युलेशन ऑफ वेपर प्रेशर. ओके. नेक्स्ट ऍप्लिकेशन, कॅल्क्युलेशन ऑफ मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट. मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट याला म्हणतात इब्युलॅस्कोपिक कॉन्स्टंट, आणि इट इज डिनोटेड बाय द लेटर Kb. मग Kb इज गिवन बाय द इक्वेशन RT1 square
R T1 square divided by QV multiplied by 1000. मग मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट, आर गॅस कॉन्स्टंट, T1 हे टेम्परेचर आहे. मग QV म्हणजे काय? लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन. ती ह्या इक्वेशन वरून फाइंड आउट करायचं आणि इथं पुट करायचं आणि त्याच्यावरून तुम्हाला मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट मिळतो. आणि लास्ट ऍप्लिकेशन, डिटर्मिनेशन ऑफ मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट. मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट यालाच म्हणतात युबिलस्कोपी. ती सेम KF is equal to RT1 square divided by Q fusion multiplied by 1000. म्हणजे ज्यावेळेला लिक्विडचं कन्व्हर्जन सॉलिड मध्ये होतं, म्हणजे वॉटर लिक्विडचं कन्व्हर्जन आईस मध्ये होईल, मग त्यावेळेला हे फ्रीजिंग पॉइंट कन्सिडर करायचे. आणि हे QVAP आहे, त्याला म्हणतात लॅटंट. QVAP च्या ऐवजी Q फ्युजन घ्यायचं. मग Q फ्युजन म्हणजे काय? लॅटंट हीट ऑफ फ्युजन. मग लॅटंट हीट ऑफ फ्युजन या इक्वेशन वरून फाइंड आउट करा, ते इथं पुट करा. आर गॅस कॉन्स्टंट ज्या टेम्परेचरला कॅल्क्युलेट करायचं ते पुट करा आणि तुम्हाला मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट कॅल्क्युलेट करता येतो. दिस इज द लास्ट ऍप्लिकेशन, फिफ्थ ऍप्लिकेशन. मग पहिलं ऍप्लिकेशन काय? कॅल्क्युलेशन ऑफ लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन अँड लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. सेकंड, कॅल्क्युलेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट. कॅल्क्युलेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट और फ्रीजिंग पॉइंट. नेक्स्ट, कॅल्क्युलेशन ऑफ वेपर प्रेशर ऑफ लिक्विड. फोर्थ application, calculation of depression of molar elevation constant. याला म्हणतात युबिलस्कोपिक कॉन्स्टंट. तो तुम्ही 12वी मध्ये अभ्यास केलाय. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ सोल्युशन मध्ये केबी व्हॅल्यू आवश्यक आहे. इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, तिथे इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट डेल्टा TB इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू m. डेल्टा TB इज इक्वल टू KB इंटू m. याला म्हणतात मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट. आणि तो कॅल्क्युलेट करण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. मग इथं लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन, मग ते ह्या फॉर्म्युलाने कॅल्क्युलेट करायचं. ओके. आणि डेल्टा TF इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोलॅरिटी. मग डेल्टा TF इज इक्वल टू KF इंटू एक. मग KF म्हणजे मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट, ते या फॉर्म्युला. आणि Q फ्युजन ह्या फॉर्म्युल्यानुसार कॅल्क्युलेट करू शकतो. अशा पद्धतीनं 5 ऍप्लिकेशन्स आहेत. सो दीज आर दी व्हेरियस ऍप्लिकेशन्स ऑफ Clausius-Clapeyron equation. Okay, I will continue in next lecture.